नमस्कार मित्रांनो. आता आम्ही इलय कुर्ल्या गेलोय. एकटोच इलाय, आज लवकर 11 वाजता इलय. आता जाऊन जेवतलंय वगैरे. तो पगोले टाकलंय. पगोले मी ऑलरेडी टाकलंय. 24-25 पगोले टाकलंय. आता उचलतलंय. आज सृष्टी पण नाही, म्हणजे बायको माझी. तिची तब्येत बरी नाही त्यामुळे येऊक नाही, नाही तर रोज असता. त्यामुळे व्हिडिओ करू गावतात ते आज मी स्वतःच व्हिडिओ बनवतलंय. बघूया गावता काय ट्राय करतोय. व्हिडिओ बनवून स्वतःच पगोले उचलतले. चला तर मग बघूया काय गावतं आता. एक भेटी बघूया किती गावतात. एक तर गावली. तीनच गावले.
आज एकटोच असं उडी बोलून जरा भारी पडता. भरपूर बघूया किती गावतात आता. 5-6 गावलेत. सहा गावले 6.
एक मोठी गावली तरी 7-8 कुर्ले गावली. आता ते बांधण घेतलंय तोच असे त्यामुळे व्हिडिओ करू गावना नाही व्यवस्थित. चला तर मित्रांनो आता घरात जाऊया. आता पगोले 4-5 ट्रिपी मारलंय, पगोले उचललंय. दाखवते तुमका किती कुर्ले गावले ते. गावले बरेच गावले तसे. तेव्हा आता घरात जाऊया, भरपूर वेळ पण झालो, आता भूक पण लागली आहे भरपूर. जाऊन जेवचा. चला मग निघूया. आता पगोले उचलत घेतोय मी. आता काय व्हिडिओ बनवतो नाही उचलण्याचा, तर आता घरी निघूया. चला मग. चॅनल आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. एवढे कुर्ले गावले ते बघा. हे 2 बांधाचे आहेत. बांधतले आणि जातले आहेत.